नमस्कार, मी सुषमा's किचनमध्ये आपल्याला आज नारळाच्या दुधातलं वांग्याचं भरीत दाखवणार आहे. लागणारं साहित्य: एक भरताचं वांग, अर्धा ते पाऊण वाटी जाड नारळाचं दूध, 2 बारीक चिरलेल्या मिरच्या, 1 बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, फोडणीला जिरे आणि हिंग. आता आपण पहिले वांग भाजून घेणार आहोत. पहिले एक साधारणतः 10 मिनटं लागतील. आपण गॅसवर वांग भाजून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याची सालं काढून घेऊया. 10 मिनिटात आपलं वांग भाजून होईल. आपण आता हे वांग भाजलेलं आहे, ह्याची सालं आपण काढून घेतली आहे आणि हे आपण आता चांगलं आतमध्ये कुठे किडकं बिडकं नाही आहे ना बघणार आणि कुस्करून घेणार आहोत. आता हे आपण वांग बाउलमध्ये घेऊन त्याला चांगलं कुस्करून घेणार आहोत. आता आपण आणखीन एक सोपा उपाय करणार आहोत. ह्याने मॅश करून घ्यायचं वांग सगळं असं की ह्या वांग्यात जे दोरे बिरे असतील ते दोरे ह्याच्यातून निघून जातात, की कोणाच्या तोंडात ते दोरे येत नाही. अशा प्रकारे आपण सगळं वांग मऊ करून घेणार आहोत. हे वांग कुस्करून झालं आहे. त्यात आपण आता मिरच्या, कांदा, एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ आणि नारळाचं दूध हे सगळं टाकून घेणार. आता हे छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यात वरून कोथिंबीर टाकली. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. आता आपण तेल गरम करत ठेवूया. तेल गरम झालं की हिंग, चिमटीभर हिंग आणि 1 चमचा जिरे याची आपण फोडणी देणार आहोत. आपलं तेल तापलं आहे. ह्याच्यात आपण थोडासा चिमटीभर हिंग टाकणार आहोत आणि हिंग टाकल्यानंतर आपण 1 चमचा जिरे ह्यात टाकलेले आहेत. आता चांगली फोडणी आपली तडतडली आहे, छानशी लाल झाली आहे. गॅस घालवून आपण भरतावर ती फोडणी ओतणार आहोत. आता ही झालेली फोडणी आपण ह्याच्यावर ओतून घेणार आहोत. फोडणी टाकल्यावर आपण ही चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं हे नारळाच्या दुधातलं वांग्याचं भरीत तयार झालं आहे. आपल्याला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.